अगो डायरेक्टर चढ पावस नी नो आणि को केसो पावस रे पण पावस जाया आसलो रे गोरमी नो तू होईत रे हिच कापोत गेनो कापोत घेन रवींद्र भावन आयता रवींद्र भावना हो ओय तेंगे पोत्रे आणल्या सल उदो बिदो गटफी ओय माते रवींद्र भावन की तुझ पाय गेले तू पावतो आणि तुगे कापोते रवींद्र भावना पावता ते रवींद्र भावना हा क्या दौड़ रे तू किता वय तरी कापोत गेनो ना आमगे 29 तार शो आणि स्माइल प्लीज तेक लागो आ होय तो अरे ताय ऑलरेडी शिफ्ट केलो विद्या निकेतना केला कळ्यानो 29 3:30 आणि 7:30 दोन शो गायले कळ्यानो तो बिनाक रे की तू हॉल बंद जाता इथे जाईन आमगे शो जापा ना काय रे आणि तू नेलो हा मरे इंगाचे तू बी एक्सपोज जापा ना काय तियात्रान की तू भुरगीं बिहाइंड ते मार्या हॉला जाऊ ना हुंच्या माटो गान तरी तियात आम करपाचे 3 महिन्या भितर कोणची शो करी आणि माई मार्या हुजो बंद करपाचे आणि ते पाय तियात्रीच तिकीट आहे ते कित करपा आता ते रिफंड करून जाताय ना जाल्यार 29 च्या सेम तिकीट घेऊन तिंगेला जाता विद्या निकेतना 3:30 शो आयला जाता आणि आता तेच कित कोत तू कित कोत म्हणजे ते तोंड काटन रे ते किजा जाण मरे हो दाचा ही 300 दिताय आक्याचा ही 600 दिताय आक्या दिस बोराय गेला कित कोत म्हणजे पोश बरो ना खाय रे आणि तुम आर्टिस्ट पोश दिपा ना खाय आणि तुम्ही माग चड पोश ए ना मरे हे सगळे हॉला पोतरी मरे वयता आणि पावस आयलो तोंड बाहेर ना मरे येले सो ते सगळे पयश भरपा जाय पयश बरो ना काय रे सेटिंग बॅटिंग केलो हा ते आणि विद्या निकेतना केल जाल्यार ऑल कित फायद जाता पण मगे सेटिंग साउंड बाउंड सगळे घाता तेशकोन बर क्वालिटी दिता कळ्ळे न्हू पण फकत पैशा लागून करूं पडटेचो तोंड बोंड काडू पोटा राव तू पयश मुट्टे 2 शो तर हाऊसफुल जाले मगो मागीर तुझ्या दोळ्यांक होयले की ते 2 शो हाऊसफुल जाले ते आणि पयशे मोळे ते पयशे तो कोण दिता रे म्हाका 2 एक्टर तुमगे तुणी घेताय काल येयले मागीर 200 रुपया घेताय रे तुम्ही ते रोखण्या दोळ्याक होय तो मस्त गेला सिंगाचो कापत दोन पयश नाही कते सदा पयश ना कता एक्टरा पयश बाबा आवले पैश ना सगळे तेंच्या तुमगे दोळ्यांक होडे हगत पैसे कोणते 29 आणि ते कहा तो 2 शो आहे ते अनाउन्स करू तिंगा मेसेज घाल करून केस्तावा ला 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 स्माइल प्लीज एका मेका तुम्ही आवता